निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार, मी साक्षी प्रभुणे आज संघटना आणि कार्यकर्ता हे पी परमेश्वरन यांनी लिहिलेले पुस्तक त्याचे वाचन करणार आहे। एकदा आपण संघटनेमध्ये कार्य करायचे ठरविले की आपण या संघटनेचा अविभाज्य भाग बनले पाहिजे। संघटना आणि कार्यकर्ता या दोन गोष्टी स्वतंत्र राहूच शकत नाहीत। कार्यकर्त्यांशिवाय संघटना नाही आणि संघटनेशिवाय कार्यकर्ता नाही। संघटनेशी एकरूप होणे म्हणजे स्वतः संघटनेच्या चौकटीत योग्य तऱ्हेने बसण्यासाठी स्वतःमध्ये बदल घडवून आणणे ही एक प्रकारची शिस्त आहे। ती आपल्या अंगी बाणवून घ्यावी लागेल आणि आयुष्यभर त्या शिस्तीचे पालन करावे लागेल। रोज आपण स्वतःला पडताळून पाहावे लागेल। कार्यकर्ता संघटनेपासून स्वतःचे व्यक्तिमत्व वेगळे ठेवू लागला तर संघटना कार्य करू शकणार नाही। शिस्तीशिवाय संघटना टिकूच शकणार नाही। 4 व्यक्तींना एकत्र राहायचे असेल तर शिस्त पालन ही गोष्ट आवश्यक आहे। एखाद्या जंगलात तुम्ही एकटे राहत असाल तर गोष्ट वेगळी आहे, पण समाजात राहायचे अथवा संघटनेत राहायचे म्हणजे शिस्त आलीच। स्वतःला शिस्त लावणे हे सुरुवातीला जड जाईल। शिस्तीचे बंधन पाळणे हे कोणालाही आवडत नाही। प्रत्येकाला स्वातंत्र्य हवे असते। स्वातंत्र्याचे 2 प्रकार आहेत। एक बेलगाम स्वातंत्र्य म्हणजे जंगलातील प्राणी जगतात त्या प्रकारचे स्वातंत्र्य व दुसरे स्वनियंत्रित स्वातंत्र्य। पहिल्या प्रकारच्या स्वातंत्र्यात तुमचे जीवन म्हणजे नुसता धुडगूस असतो। तुम्ही तुमच्या वासनांचे गुलाम असता। दुसऱ्या प्रकारच्या स्वातंत्र्यात तुम्ही एक प्रकारे मुक्त असता। या प्रकारच्या स्वातंत्र्यात तुम्ही चूक करू शकत नाही। पहिल्या प्रकारच्या स्वातंत्र्यात तुम्ही हमखास चुका करता। पहिल्या प्रकारच्या स्वैराचारी स्वातंत्र्याच्या मानसिकतेतून दुसऱ्या प्रकारच्या स्वातंत्र्याच्या मानसिकतेत परिवर्तन होण्यासाठी तुम्हाला शिस्तीचा अंगीकार करावा लागेल। ती शिस्त स्वतःहून स्वीकारली असेल तर उत्तमच। स्वयंशिस्त केव्हाही चांगली। अमुक एक गोष्ट बरोबर आहे म्हणून मी ती करतो, अमुक एक गोष्ट चुकीची आहे म्हणून मी ती करीत नाही। माझ्यावर पहारा करण्यासाठी कोणत्याही पोलिसाची गरज नाही। हे करताना मला कदाचित कष्ट पडतील, काही हरकत नाही। याला म्हणतात स्वयंशिस्त। जेव्हा आपण एखाद्या संघटनेत प्रवेश करतो आणि सर्वांबरोबर काम करण्याचे ठरवितो तेव्हा आपल्याला आपल्या तथाकथित स्वातंत्र्यावर बंधने घालावी लागतील। शिस्तीमुळे एखाद्या संघटनेला प्रतिष्ठा किंवा नैतिक अधिष्ठान प्राप्त होते। जर प्रत्येक कार्यकर्ता स्वतंत्रपणे वागून आपल्या मनाला येईल तसे काम करू लागला तर संघटना प्रगतीच करू शकणार नाही। आता रथाच्या घोड्याचेच पहा ना। एकटा घोडा कसाही कुठेही जाऊ शकतो, पण रथाला आपण 2 घोडे जुंपतो, त्यांना ठराविक दिशेने जावे लागते।
तरच तो रथ अपेक्षित ठिकाणी पोहोचेल. त्याचप्रमाणे आपण अनेक कार्यकर्ते जमून संघटनेचे काम करतो तेव्हा एक संकेत असतो की आपल्यापैकी प्रत्येकाला व्यक्तिगत स्वातंत्र्य विसरायचे असते, तरच संघटना चांगले कार्य करू शकेल. संघटनेला एक प्रतिष्ठा प्राप्त होईल आणि संघटना इप्सित साध्य करू शकेल. आपण हे जाणून घेतले पाहिजे. पुष्कळ वेळा आपल्या समोर असा प्रश्न उभा राहतो, मग माझ्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाचे काय? माझ्या स्वतःच्या इच्छा आकांक्षांचे काय? हे प्रश्न ठीक आहेत, पण जर समाजातील प्रत्येक व्यक्तीने स्वतःच्या इच्छा आकांक्षा स्वतःचे व्यक्तिमत्व अबाधित ठेवून वागायचे म्हटले तर समाजाचे काय? समाज कसा चालायचा? जगात असा कोणता समाज आहे की ज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला अमर्याद स्वातंत्र्य आहे? संघटनांचे सोडा, पण जगात कोणत्याही देशात असे अमर्याद स्वातंत्र्य दिले जात नाही आणि ते शक्यही नाही. आपल्या राष्ट्राच्या घटनेमध्ये सुद्धा मूलभूत हक्क आहेत, परंतु घटनेमध्ये काही तरतुदी अशा आहेत की ज्यामुळे मूलभूत हक्कांवरही बंधने येतात. याचे कारण आपल्याला एक समाज म्हणून राहायचे आहे, एक सुसंस्कृत समाज म्हणून राहायचे आहे. म्हणूनच आपण अशी काही बंधने समाज व्यवस्थेचा विचार करून स्वीकारतो, समाज स्वास्थ्याचा विचार करून स्वीकारतो. याच्या बदल्यात आपल्याला सुरक्षा, शिक्षण, वैद्यकीय सेवा वगैरे मिळतात. अन्यथा कोणताच समाज टिकणार नाही. याच धर्तीवर आपण कार्यकर्त्यांनीही आपल्या स्वातंत्र्यावरील काही बंधने स्वखुशीने स्वीकारली आहेत, कारण आपण सर्वजण एका उदात्त ध्येयासाठी काम करीत आहोत. आपण सर्वजण विवेकानंद केंद्राचे कार्यकर्ते आहोत. केंद्रासमोर काही विशिष्ट उद्दिष्ट आहे आणि ते प्राप्त करण्यासाठी ही संघटना आहे. आपण त्याचे अविभाज्य घटक आहोत आणि या संघटनेचे कार्यकर्ते म्हणून आपण काही बंधनांचा स्वतःहून स्वीकार करून आपण सर्वजण एकत्र कार्य करीत आहोत. एक संघटना म्हणून आपण कार्य करीत आहोत. म्हणून त्या अनुषंगाने येणाऱ्या आणखी काही गोष्टींचाही आपण स्वीकार केला आहे. संघटनात्मक पातळीवर, स्थानिक पातळीवर व अन्य पातळीवर आपण जेव्हा काही छोटे मोठे उपक्रम हाती घेतो तेव्हा आपण एकत्र बसतो, चर्चा करतो, काही अडचणी असतील तर त्या सोडविण्याचा प्रयत्न करतो. अशा वेळी आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनाप्रमाणेच सर्व घडेल असे नाही. कारण अनेक कार्यकर्ते असतात, कार्यकर्त्यांचा चमू असतो, गट असतो. जेव्हा आपण सर्वजण एकत्र बसतो, चर्चा करतो, तेव्हा आपल्यापैकी प्रत्येक जण चर्चेमध्ये मोकळेपणाने सहभागी होतो, आपली मते मांडतो. त्यामध्ये कोणतेही बंधन नसते, अडथळा नसतो. आपण आपली मते मांडतो, आपल्या कल्पना सर्वांसमोर ठेवतो. संपूर्ण लोकशाही पद्धतीप्रमाणे आपण मोकळेपणाने चर्चा करतो आणि असा मोकळेपणा असायलाच हवा. या संधीचा लाभ प्रत्येकाने उठवायला हवा. कोणीही तुमच्याबद्दल गैरसमज करून घेणार नाही, कारण आपण सर्वजण प्रामाणिक कार्यकर्ते आहोत आणि समर्पित भावनेने काम करीत आहोत. आपल्या मनात जे विचार असतात ते प्रामाणिक असतात आणि संघटनेचे कार्य वाढावे, संघटनेची प्रगती व्हावी या सदहेतूने मनात विचार आलेले असतात. म्हणूनच ते विचार न घाबरता व्यक्त करावे. मात्र एकदा आपण आपली मते समोर मांडली, आपले विचार लोकांसमोर मांडले की त्यावर आपला हक्क राहत नाही. ही संघटनेची मालमत्ता होते. असे सर्वांचे विचार मांडून झाले की त्यावर सांगोपांग विचार केला जाईल. बैठकीचा सर्वसाधारण सूर काय आहे हे पाहून निर्णय घेतला जाईल. हा लोकशाहीचा खरा अर्थ आहे. यामध्ये प्रत्येकाला आपल्याला काय वाटते ते मोकळेपणाने व्यक्त करायचे स्वातंत्र्य असते आणि मग जो निष्कर्ष निघेल, जो निर्णय होईल तो सर्वांवर बंधनकारक असतो.
हा जो निर्णय घेतला असेल तो कदाचित माझ्या मनासारखा झाला नसेल, कदाचित माझी मते अंशतः स्वीकारली गेली असतील, अंशतः नाकारली गेली असतील, तरी निर्णय आपण स्वीकारायचा. कोणतीही व्यक्ती विचारांनी परिपूर्ण नसते, तिची मक्तेदारी नसते. मी म्हणतो तेच बरोबर आहे किंवा मीच काय तो बरोबर आहे असे कोणीही म्हणू नये. शेवटी आपण सारे माणसे आहोत. प्रत्येकाच्या काही मर्यादा असतात. मीच काय तो शहाणा असा दावा कोणीही करू नये. काही जण अधिक शहाणे असतील, कोणी जरा कमी शहाणा असेल, म्हणून मीच काय तो शहाणा अशी प्रौढी कोणी मिरवू नये. एका व्यक्तीच्या शहाणपणापेक्षा सामुदायिक शहाणपण हे केव्हाही श्रेष्ठ असते. सर्वांनी एकत्र बसून चिंतन करून जो निर्णय घेतला जातो तो निर्णय सर्वांच्या मालकीचा असतो आणि सर्वजण आपला निर्णय म्हणून तो स्वीकारतात. त्याला कोणी आक्षेप घेत नाही. नंतर असेही कोणी म्हणायचे नसते की मी निराळे मत मांडले होते पण ते स्वीकारले गेले नाही. हा विचार सुद्धा आपल्या मनातून काढून टाकायचा असतो. सर्वांचा म्हणून जो निर्णय झाला आहे तो नुसता मान्य करायचा असेच नव्हे तर त्याची अंमलबजावणी करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. यालाच खरी लोकशाही म्हणतात. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.